नमस्कार. आज आपण अस्सल मालवणी पद्धतीने तारल्या माशाचं सार कसं करायचं ते बघणार आहोत. एकदम ऑथेंटिक अशी ही रेसिपी आहे. तर याच्यासाठी बघा, मी काही ह्या सुक्या मिरच्या आहेत, त्यापैकी काही आहेत त्या म्हणजे 4 ते 5 मी काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत, 4 ते 5 मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या सुक्या मिरच्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा धणे घातलेले आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि नंतर मग मी हे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. तुम्ही 1 तासासाठी भिजत ठेवू शकता किंवा अर्ध्या तासासाठी, जसं तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही हे भिजत ठेवू शकता. हा आपण इथं फ्रेश मसाला करणार आहोत, कुठलाही सुका किंवा पावडर मसाला इथं वापरणार नाही आहोत. ही एकदम पारंपरिक अशी माशाचं सार करण्याची मालवणी पद्धत आहे. तर इथं बघा, मी हे तारले मासे घेतलेले आहेत. आमच्याकडे इथं किलोमध्ये भेटतात आणि त्यांच्याकडूनच साफ करून मिळतात. मासे एकदम फ्रेश आहेत. अर्धा किलो हे तारले मासे आहेत. तर आता हे तारले मासे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर अगदी 5 ते 6 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण ह्यांना थोडासा असा राप असतो, त्यामुळे ते स्वच्छ असं धुवून घेतले. यातले 4 ते 5 मासे मी फक्त फ्राय करण्यासाठी बाजूला काढलेत आणि एक नारळ फ्रेश आहे तो फोडून घेतलेला आहे. तर मिरच्या ज्या आहेत त्या आपल्या मस्त अशा भिजलेल्या आहेत. तर त्या मिरच्या आणि धणे मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि याची एकदम अशी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर पहिलं खोबरं नाही, तर पहिलं मिरच्यांची आणि धण्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये छोटा अर्धा कांदा घातलेला आहे, अर्धा आडवा चिरून घातलेला आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आवर्जून घाला, टेस्ट खूप छान येते. आणि 1 वाटीभर असं ओलं खोबरं घातलेलं आहे. ही कोकणी किंवा मालवणी रेसिपी आहे, त्यामुळे ओलं खोबरं हे आलंच. माशा सार हे ओल्या खोबऱ्याशिवाय होऊच शकत नाही आमच्या इकडे. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याची आता पुन्हा मी अशी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर काश्मीरी मिरच्या वापरल्यात, त्यामुळे बघा रंग असा मस्त असा परफेक्ट असा लाल किंवा नारिंगी आलेला आहे. तिखटपणासाठी आपण इथं गुंटूर मिरची पण वापरलेली आहे. आता फोडणी करून घेऊया. एक भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये अगदी 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की बारीक चिरलेला छोटा कांदा घालायचा आणि कांदा अगदी छान अगदी परतवून घ्यायचा, म्हणजे जवळजवळ तो करपवूनच घ्यायचा. तुम्ही असं म्हणाल की हा करपवून घेतला तर कसं काय चालेल, तर असा जो करपवलेला कांदा असतो ना, त्याचमुळे ह्या कढीची किंवा या साराची जी टेस्ट आहे ना, ती एकदम मस्त अशी ऑथेंटिक येते. तसा मस्त असा जवळजवळ करपवलेलाच कांदा झालेला आहे आता इथं. आणि इथं आता आपल्याला हे वाटण घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे मस्त असं वाटण सगळं मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं जेवढं वाटण मिक्सरला राहिलं असेल तेवढ्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कोकम घातलेले आहेत 4 ते 5, जेवढं तुम्हाला आंबटपणा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं कोकम घालू शकता. आणि बाकी तुम्हाला सार केवढं पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी ॲड करू शकता. आणि आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता ही तिरफळं आहेत, 10-12 मी तिरफळं घेतलेली आहेत. पाण्यात थोडीशी धुवून घेतले मी, किंवा तुम्ही थोडीशी हलकी 5 मिनटासाठी भिजत पण ठेवू शकता, कारण ते थोडी घट्ट असतात. धुवून घ्यायची आणि मिक्सरच्या जारला ही थोडीशी आहेत ती मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायची. त्याची खूप अशी पेस्ट वगैरे करायची नाही आहे. थोडीशी 4-5 फेरे द्यायचे मिक्सरचे, म्हणजे ते कसं त्याचा तिरफळांचा फ्लेवर जो आहे तो पाण्यामध्ये व्यवस्थित उतरून येतो. किंवा तुम्ही हे खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून पण घेऊ शकता. तर हे बघा, असे 2 ते 4 फेऱ्यांमध्ये मी हे तिरफळं फिरवून घेतलेले. तिरफळं मस्ट आहेत या रेसिपीमध्ये. तारले किंवा बांगडे करताना तिरफळं वापरायचे, तरच या कढीची चव जी आहे ना ती नेक्स्ट लेवलला जाते. थोडं परत पाणी घातलेलं आहे आणि आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेणार आहे. तर इथं मी मीठ पण घातलेलं आहे, तर चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. खूप ऑथेंटिक अशी ही रेसिपी आहे, मस्त एकदम. नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. या पद्धतीने तुम्ही बांगड्याची रेसिपी पण करू शकता. बांगड्याचं सार पण हे असंच केलं जातं. तर हे तारले जे आहेत तर त्यांचं सार जे आहे ना, त्याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. कुठल्याही मोठ्या माशापेक्षा, म्हणजे तुम्ही हलवा, पापलेट, सुरमई वगैरे खात असाल तर त्याच्यापेक्षाही चांगली टेस्ट या साराला येते या छोट्या माशांमुळे. आणि तारले हे तब्येतीसाठी खूप उत्तम असतात, त्यामुळे जर तारले भेटले तर असं सार करून नक्की खा. तर आता याला मी मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे. तर मस्त अशी पूर्ण उकळी येऊ द्यायची, म्हणजे जो सोलांचा किंवा आमसुलांचा आंबटपणा आहे तो मस्त अगदी त्या वाटणामध्ये उतरतो. उकळी येऊन झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले मासे सोडायचे आहेत आणि 5 मिनटासाठी मीडियम गॅस फ्लेमवर पुन्हा अगदी ह्याला उकळी येऊ द्यायची आहे.
मासे सोडल्यानंतर हे जे सार आहे ते आपल्याला जास्त असं हलवायचं नाही आहे। एक 5 मिनटांसाठी मीडियम गॅस फ्लेमवर मी हे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कारले मस्त अगदी शिजलेले आहेत। मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि हे असं मस्त असं कारल्याचं सार तयार झालेलं आहे। भाताबरोबर खूप अप्रतिम लागतं। तुम्ही थोडं हे सुकं केलं तर तुम्ही हे भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। थँक्यू।